मी कल्पनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळापासून नारळाची वडी पाहणार आहोत. पटकन होते एकदम आणि कमी साहित्यात होते. चला तर आपण पाहूया. ओल्या नारळाच्या वड्या करायच्या आहेत आपल्याला. त्यासाठी ओला नारळ एवढा किसून घेतलेला आहे, खाऊन घेतलेला आहे. त्याची निम्मी साखर घेतलेली आहे. साखर पण गोड असेल तर तुम्ही प्रमाण घ्या त्याचं, पण 1 वाटीला अर्धी वाटी साखर हे प्रमाण आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत किसून आणि दुधावरची घट्ट मलाई घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे नारळाच्या छान वड्या करण्यासाठी. टाकून घेतलंय आणि गरम करायला ठेवलंय. गावरान तूप घ्या. त्यामध्ये हा नारळाचा खवलेला चव काढून जी साखर आहे ती पण टाकून घेऊ. त्याला एकजीव करायचं आहे पूर्ण. थोडंसं होत आलं की मग मलाई टाकू आपण. नारळाच्या वेळा पांढऱ्या शुभ्र असतात, त्याच्यामुळे कलर बदलू द्यायचा नाही नारळाच्या खोबऱ्याचा. अर्धी मॅट झाली आहे साखर. आता आपण ही मलाई टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. साखर ही पूर्ण वितळून थोडा गोळा घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा आहे. फास्टनी साखर वितळेल पण कलर पण चेंज होईल याचा खोबऱ्याचा. स्लो गॅसवरच करायचं सगळं. वेलची पावडर टाकून घेऊ आपण. गोळा व्हायला लागेल. गॅस बंद कर आणि ताटात काढते मी. त्याच्यामध्ये हे सगळं आपण मिश्रण काढून घेऊ. गरम गरमच प्लेट करायचं ते आपण. त्याला प्लास्टिकचं पेपर वगैरे घ्या आणि असं थापा आणि ते एकसारखं थापलं जाईल. हात भाजणार नाही. गरमच वड्या पाडायच्यात आपल्याला. तर ह्या वेळेला ड्रायफ्रूट टाकून घेऊ आपण याच्यावरती. ह्याला फॅन खाली सुकवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे सेट व्हायला. तर 1-2 तास लागतील फॅन खाली सुकवायला. सुकल्यानंतर आपले डिश तयार आहे. पूर्ण सुकलेले आहेत. थोडेसे ओलसर असतानाच मी ते कापून घेतलेले आहेत. सुकल्यावर पूर्ण कापल्या जात नाही, त्याच्यामुळे मग त्या व्यवस्थित कापल्या गेलेल्या आहेत. आधीच कापल्या आहेत मी. पण पातळ जरा केले आहेत, म्हणजे पातळ थळ घातला आहे, त्याच्यामुळे लवकर सुकलेले आहेत त्या. मी डिशमध्ये डिश आउट करून दाखवतो तुम्हाला. आपली डिश तयार आहे. तुम्ही करून पहा. छान होतात, झटपट होतात, पटकन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.